उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आमदार नितेश राणे यांनी सेल बंद करून काय साध्य केलं असा सवाल माजी आमदार मनसे नेते परशुराम उपरकर यांनी विचारलाय। पत्रकार परिषदेत ते बोलत होते। ब्रँडेड कपडे घालणाऱ्या लोकप्रतिनिधींना सर्वसामान्य जनतेचे व्यथा काय कळणार? कारण आज सर्वसामान्य जनते परवा झालेला सेल चालू झाला, त्या सेलमध्ये सर्वसामान्य जनतेची मोठ्या प्रमाणात रींग लागली होती। सर्वसामान्य जनतेला 50 ते 40% बाहेर मिळणारं सामान कमी दरात कपडे मिळत होते आणि त्या ठिकाणी रींग लागल्यानंतर त्या ठिकाणी काय झालं कळलं नाही। पण अचानक नितेश राणे यांनी अशा प्रकारची धमकी देऊन सेलवाल्याला हलवल्याचं जनतेमध्ये चर्चा आणि वृत्तपत्रात पण बातमी आलेली आहे। अशा पद्धतीने करून नितेश राणे साधलं काय? खऱ्या अर्थाने या जनतेला किंवा मतदारांना जेवढं स्वस्त करता येईल, स्वस्त मिळत असेल तिथे आपण लक्ष देण्याची गरज होती। ती न करता सर्वसामान्य एकतर या सरकारच्या महागाईच्या खाईत उडलेले आहेत, सर्वसामान्यांना संसार चालवणे कठीण झालेले आहे, सर्वसामान्यांना संसाराची घडी पटवणे कठीण झालेले आहेत आणि त्याच महिलांना खऱ्या अर्थाने या सेलचा आकर्षण झालं होतं। मिळणाऱ्या साड्या स्वस्त मिळत होत्या, मिळणारे जे असलेले बाकीच्या महिलांचे कपडे स्वस्त मिळत होते, अन्य गोष्टी ज्या आहेत ते स्वस्त मिळत होत्या। पण त्या स्वस्त मिळणाऱ्या गोष्टी बंद करण्यासाठी प्रयत्न करून एका अर्थाने आपल्याच मतदारांना स्वस्त मिळणारे बंद करून हे आणि आपलं लोकप्रतिनिधी आपलं अंग दाखवलेलं आहे। कारण आपण जे ब्रँडेड कपडे घालतात त्या सर्वसामान्य जनता खऱ्या अर्थाने येणाऱ्या श्रावण महिन्यापासून जे सण होते त्या सणासाठी आपण काहीतरी एक स्वस्त मिळतं ते घेऊया आणि त्यातून आपण काहीतरी सण साजरे करूया अशा प्रकारचं त्यांनी म्हटलं होतं, त्यांना वाटत होतं। पण परवा पण काही केल्यानंतर काही चॅनलवरती अशा ज्या प्रतिक्रिया आल्या त्या पण तीव्र प्रतिक्रिया लोकांच्या होत्या की अशा प्रकारचा स्वस्त मिळणारा सेल बंद करून काय साधलं? खऱ्या अर्थाने हे करत असताना बाजारपेठेमध्ये असलेले सर्व दुकानं जी परप्रांतीय आहेत, गुजराती मारवाडी हे लोक सुरू आहेत, या लोकांनी जी दुकानं धाटलेली आहेत त्या दुकानामध्ये कपड्याची दुकानं आहेत, किराणा मालाची दुकानं आहेत आणि अन्य दुकानं आहेत। मग ह्या दुकानांना पण आपण काढणार काय परप्रांतीय म्हणून? आज ह्या ठिकाणी स्वस्त मिळणाऱ्या गोष्टी खऱ्या अर्थाने लोकांची होणारी गणपती सण चांगले जाणार होते या महागाईच्या काळात पण ते यांनी बंद केलं। याबाबत खऱ्या अर्थाने अशा प्रकारचा जे कृत्य केलं त्याचा आम्ही निषेध करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।